अगोदर काही दिवसापूर्वी ती मुंबईत केली होती. 30,000 नवीन शिक्षक पदं घेत आहेत. मी केसरकरांना ओळखतो, केसरकर घेणार, पण मी त्याच्या अगोदर तावडेंनाही ओळखायचो. तावडेंनी मला सांगितलं होतं की मी 27,000 शिक्षक भरती घेतोय. त्या 27,000चं प्रकरण कुठे थांबलंय आणि 30,000चं प्रकरण कधी सुरू होणार? एक गोष्ट अशी आहे, म्हणजे अनेक मुलांच्या मनामध्ये संभ्रम आहे की 2017 मध्ये जी लिस्ट सुरू झाली, म्हणजे लागलेली होती, त्याच्यामधली काही मुलं शिल्लक होती, त्यांना नोकऱ्या मिळणार की नाही. हल्लीच मी निर्णय घेतलेला आहे, त्यावेळेला ती मुलं क्वालिफाय झाली असतील आणि ती जर एज बार होणार असतील तर त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. म्हणजे अशी सुद्धा जी मुलं जी त्या लिस्टपैकी होती त्यांना सुद्धा आपण नोकऱ्या देतोय. आणि ज्या मुलांनी परीक्षा दिलेल्या आहेत त्यांचे रिझल्ट तयार झालेले आहेत, आता फक्त त्यांना नोकऱ्या देण्याचं बाकी आहे. एका वेळेला 30,000 मुलांच्या त्यांची मार्क लिस्ट तयार झालेली आहे. त्यांचं जे काही रिझर्वेशन ती घोषणा नाही तर त्याची अंमलबजावणी होणार, 100% होणार झालेलं आहे. आणि हे ज्यावेळेला आर्थिक वर्ष सुरू होणार त्यावेळेला ते सर्व लोक आपापल्या त्या ठिकाणी शाळेमध्ये रुजू झालेले असणार. अर्थात हा प्रश्न थोडासा क्लिष्ट आहे, पण शिक्षण मंत्री म्हणून आता काहीच क्लिष्ट नसेल. ती एक भाषा असते, बिंदू नियमावली, रोस्टर ची जी भाषा असते, त्यात महाराष्ट्राचा जर विचार केला तर अनेक तरुणांचा जो मुद्दा आहे की ओपन आणि खुल्या वर्गात बिंदू नियमावली आणि रोस्टर घोटाळ्यामुळे फार मोठ्या नुकसान होतंय मुलांचं, आणि त्याच्यात काहीतरी जो गैरव्यवहार झालाय तर त्याच्यावर लक्ष ठेवून त्या मुलांना दिलासा मिळेल का? नाही, कसं असतं की बिंदू नामावली आहे ही याचं पालन व्हायलाच लागतं, कारण तो सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. अगदी त्याच्यामध्ये घोटाळा होण्याची काय शक्यता नसते. परंतु काही मुलांच्या मनामध्ये असं होतं की EWSचं आरक्षण आणि ओपन ज्या जागा आहेत त्या तेवढ्याच राहतील की नाही. तर मी त्यांना 100% सांगू इच्छितो की हे मी क्लिअर कट इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. रिझर्वेशन ज्याप्रमाणे घटनेने दिलेलं आहे त्याचप्रमाणे ते राहील. EWSच्या सुद्धा 10% जागा राहतील, खुल्या जागा जेवढ्या आहेत तेवढ्याच राहतील, आणि त्याच्यामुळे कोणीही याबद्दल मनामध्ये शंका बाळगण्याचं कुठलंही कारण नाही.